ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। कुडाळ पंचायत समितीच्या वतीने मान्सून महोत्सव अंतर्गत चिखलदुनी हा अभिनव उपक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच अनाव हुमरवा येथे प्रक्षेत्रावर राबवण्यात येणार आहे। या ठिकाणी 2 कोपऱ्यामध्ये जोत बांधून पारंपरिक शेती व दुसरी आधुनिक पद्धतीची शेती लागवड केली जाणार आहे। नवीन पिढी मातीपासून दूर गेली आहे, त्याची पुन्हा मातीशी नाळ जोडली जावी हा यामागचा उद्देश आहे। तिलारी येथील पाताडेश्वर मंदिरानजीक अतिशय दुर्मिळ अशा प्रजातीचे भारतीय तारा कासव सुभाष लक्ष्मण दळवी यांना आढळून आले। ते कासव त्यांनी वन विभागाच्या ताब्यात दिले। इर्शाळगडची घटना ताजी असतानाच पन्हाळा तालुक्यातील नावली या गावातील डोंगर खचल्याची बातमी समोर येते। इर्शाळगडची घटना घडण्यापूर्वी भारतीय हवामान विभागाच्या सतर्क या ॲपने दरड कोसळण्याची भीती व्यक्त करून इशारा दिला होता। या ॲपने कोल्हापूरला या धोक्याचा इशारा दिलाय, त्यानंतर आज ही घटना घडली आहे। कुडाळ तालुक्यातील नेरूळचे पोलीस पाटील श्री गणपत मेस्त्री यांच्या घराजवळ असलेल्या वडाचे झाड कोसळून गणपत मेस्त्री यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले। यामध्ये 8 नारळाची झाडे, सुपारीची 15 झाडे उद्ध्वस्त झाली आहेत आणि बाजूला असलेल्या भात शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले। राज्यात सध्या सर्वत्र पाऊस सुरू असून अशातच हवामान खात्याकडून राज्यातील 4 जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आलाय। रायगड, पुणे, रत्नागिरी आणि साताऱ्याला आज रेड अलर्ट जारी करण्यात आलाय। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।